हाय फ्रेंड, आज आपण उलंजी शिकवणी क्रमांक व्हिडिओ 11 हा पाहणार आहोत। यासाठी मी ते साधे उलंग घेतलेले आहे, कात्री घेतलेली आहे आणि क्रोशाची सुई घेतलेली आहे। आज मी तुम्हाला पप खांब कसा घ्यायचा ते शिकवणार आहे। त्यासाठी दोऱ्यावर स्लिप नॉट करून घेतलेला आहे। याच्यावर आता आपल्याला साखळ्या टाकून घ्यायच्या आहेत। इथे मी 6 साखळ्या टाकून घेणार आहे। सहा साखळ्याचा आता गोल करून घेण्यासाठी आपण जी पहिली साखळी टाकली तिथे स्लिप नॉट करून घ्यायचा आहे, जोडून घ्यायचा आहे हे पहा। आणि त्यानंतर इथे आपल्याला पुढे 3 साखळ्या टाकून घ्यायच्या आहेत। हा जो शिल्लक राहिलेला दोरा आहे तो लपवण्यासाठी, हाईट करण्यासाठी तो पूर्ण आपण जिथे आता पप खर टाकणार आहोत तिथे मध्ये घ्यायचा, म्हणजे तो हाईड होऊन जाईल। त्यानंतर आता पप खांब घेताना सुईवर धागा घ्यायचा आहे अशा पद्धतीने। 3 वेळा सुईवर धागे घेऊन इथे साखळी किंवा खांब वगैरे काही घ्यायचं नाही, 3 वेळा फक्त धागे घ्यायचे आहेत अशा पद्धतीने। परत 3 खांब घेऊन खाली जोडून घ्यायचं आहे। आपण हे पप 2 कलरमध्ये करणार आहोत, म्हणजे एक फूल तयार होईल सुरेख आणि सुंदर असं। हे पहा, आता इथे आपण दुसरा कलर जोडणार आहोत। त्यासाठी हा जो दोरा आहे तो त्याच्यासोबत पुढे घेण्यासाठी इथे सोडून द्यायचा आहे। दुसरा कलर वापरूया। हे पहा, अशा पद्धतीने 3 साखळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि गुलाबी कलरचा धागा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे त्या 3 साखळ्या घट्ट येतील आणि व्यवस्थित दिसतील। आता पप कसा तयार करायचा ते पाहूया। सुईवर वेढा घ्यायचा आहे, हे बाकीचे दोरे हाईड करायचे आहेत मध्ये। नंतर गोलमधून काढायचा आहे, त्याच्यावरून सुईवरून घ्यायचा आहे, असं 3 वेळा करायचं आहे। 3 वेळा केल्यानंतर एक पप तयार होतो। त्यानंतर 4 साखळ्या टाकायच्या आहेत, वरती पपवर 1 आणि 3 साखळ्या खाली घ्यायच्या आहेत, म्हणून 4 साखळ्या टाकून घ्यायच्या आहेत। आणि जो सोबतचा दोरा आहे तो पुढे घ्यायचा आहे, मागच्या कलरचा त्याच्यामध्येच ॲड करून घ्यायचा आहे, म्हणजे तो पुढे येईल। हे पहा, आता जो आपण वापरला तो सोडून द्यायचा पाठीमागे आणि पहिला वापरलेला पुढे घ्यायचा, आणि तो सोडलेला दोरा तसाच पुढे घ्यायचा आहे। परत इथे 3 साखळ्या टाकून हे पहा, 3 वेळा सुईवर धागे घ्यायचे आहेत। अगदी सहज आणि सोपा आहे, तुम्हाला पहिल्या येईल। इथे खांब वगैरे टाकायची गरज नाही, फक्त साखळी आणि दोरे घ्यायचे। अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने पप खांब विणता येतो। हा याचं एक आपण फूल तयार करत आहोत, 2 कलरमध्ये पाकळ्या पाकळ्या असं असणार। त्यानंतर दुसरा दोरा, पहिला गुलाबी कलर सोडून दुसरा घेतलेला आहे तो तसाच पुढे घेतलेला आहे। याच्यामध्ये टोटल 6 पाकळ्या बसतात, एका कलरच्या 3 आणि एका कलरच्या 3 अशा। प्रत्येक वेळी पहिल्यांदा 3 खांब आणि नंतर 3 साखळ्या पहिल्यांदा आणि शेवटी 3 साखळ्या घ्यायला विसरायचं नाही। आता राहिलेल्या पाकळ्या मी तुम्हाला करून दाखवते। हे पहा, 5 पाकळ्या तयार झाल्या। आपली ही शेवटची पाकळी तयार होत आहे। आता
अशा प्रकार आता धागा कट करून घेऊन दोन्ही कलर जे आहे तिथे गाठ मारून घ्यायचे आहे आपणाला। हे पहा, आणि उरलेला धागा कट करून टाकायचा आहे। हे आपलं सुंदर असं फूल तयार झालेलं आहे दोन कलर मध्ये। तुम्ही याच्यापेक्षा मोठं किंवा याच्यापेक्षा छोटं असं सुद्धा फूल तयार करू शकता। फक्त साखळ्या छोटं करायचं असेल तर साखळ्या कमी टाकायच्या आणि मोठं करायचं असेल तर साखळ्या जास्त टाकायच्या। हे पहा, इथे मी फुलं करून घेतलेले आहेत, काही दोन प्रकारचे केलेले आहेत। ह्या आपण सहा साखळीचे तीन फुलं केलेले आहेत, हे दोन फुलं मी पाच साखळीवर केलेले आहेत। पाच साखळीवर चार खांब बसलेले आहेत। हे असे सुंदर आणि आकर्षक अशी फुलं करण्यासाठी। हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तसेच पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका। धन्यवाद।